हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली प्रीमिक्सेस स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। आतापर्यंत आपण रेस्टॉरंट स्टाईलचे प्रीमिक्सेस पाहिले, छान एकदम रिच ग्रेव्हीजचे। आज मी तुम्हाला एकदम एक्झॉटिक टाइपचा प्रीमिक्स दाखवणार आहे, ते म्हणजे पास्ताचं प्रीमिक्स। या प्रीमिक्ससाठी आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून काजूची पावडर, 1 टेबलस्पून मगज पावडर, 3 टेबलस्पून मिल्क पावडर। मिक्स करून घेऊया। नेक्स्ट जाणार आहे 1 टेबलस्पून अनियन पावडर, 1 टीस्पून गार्लिक पावडर। मिक्स करूया। नेक्स्ट जाणार आहे 1.5 टेबलस्पून टोमॅटो पावडर, 1.5 टीस्पून चीज पावडर, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, 1 टीस्पून कॉर्नफ्लोअर, 1 टीस्पून शुगर साखर। हे मी कॅस्टर शुगर घेतली आहे। मिक्स करूया। आता घालूया 1.5 टीस्पून मिक्स्ड इटालियन हर्ब्स, 1 टीस्पून मीठ आणि थोडासा रेड कलर, हा ऑप्शनल आहे। मिक्स करूया। हे झालं आपलं पास्ता प्रीमिक्स रेडी। आता आपण पास्ता बनवायला घेऊया। त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, या प्रीमिक्स मध्ये आपल्याला दूध आणि पाणी हे मिक्स करून घालायचं आहे। मी इथे 1 कप पाणी घेतलं आणि 1 कप दूध घेतलं आहे। हे आपण या प्रीमिक्सच्या पावडर मध्ये घालूया, मिक्स करत राहूया। आपला पॅन गरम झालाय, यात आपण घालूया 1 टीस्पून बटर। तुम्ही जास्ती घालू शकता, पर्सनली मला आवडतो तुम्ही थोडा जास्ती घालणार आहे। बटर मेल्ट झाला की यात मी घालणार आहे हे सगळे बॉइल्ड केलेले व्हेजिटेबल्स आहेत, फक्त बेल पेपर्स आहेत ते कच्चे आहेत। ह्यात मी घेतला आहे बेबी कॉर्न आणि मशरूम। थोडेसे सॉटे करून घेऊया। आता ह्यात घालूया आपलं प्रीमिक्स, मिक्स करूया। ह्याला आपण बॉईल होऊन देऊया, एक उकळी आली पाहिजे ह्याला। आता ह्यात आपण घालूया पास्ता। हा मी शिजवून घेतलेला पास्ता आहे। 100 ते 150 ग्राम तुम्ही वापरू शकता। भाज्या मी साधारण 100-150 ग्राम घेतल्या होत्या, तर पास्ता पण मी तेवढाच घेतला आहे। मिक्स करूया। मी इथे पेने पास्ता वापरला आहे, तुम्ही इथे फ्युजली वापरू शकता, मॅकरोनी वापरू शकता किंवा स्पॅगेटी वापरू शकता। आता फक्त 2 मिनिटं हे शिजून द्यायचं आहे आपल्याला। हा आपला पास्ता रेडी आहे, एकदम झटपट आणि इझी, फटाफट झालेला आहे। तर अशा झटपट आणि एक्झॉटिक रेसिपीज साठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला।